की भ्रष्टाचारी नाही की नियमाने काम करतोय कलेक्टर कडे गेल्यानंतर त्याची ओळख झाली पाहिजे हे अशोक आठवले शहराचे अध्यक्ष आहेत आज सुदैवाने राज्याची सत्ता आपली आहे अधिकारी आपले आहेत कुठेही कमी पडणार नाही राज्य आपलं असताना जर आपण कमी पडलो तर याच्यासारखे अभागी कमी नव्हतो म्हणून पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सप्ताह 2 ते 12 दिलेला आहे किशोर सर्वसाधारण युवक अधिक जोडले पाहिजे सभासद झाले पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने सभासद होण्याचा कार्यक्रम करताना पक्षाची पावती ही महत्त्वाची आहे आता आम्ही तिकीट वाटलं मोकळला तर बरं भाऊ 110 रुपये घेतो पहिल्यांदा सभासद आहे की नाही तो सभासद नसेल त्याला तिकीट देता येणार नाही ही भूमिका त्या ठिकाणी आपल्याला मांडावं लागेल तर सभासद बंदीचा नंबर त्या ठिकाणी तिकीट मागताना द्यावा लागणार आहे तुम्हाला सांगायला आठवत नाही लोकसभेचं तिकीट मात्र जवळपास 99% जाहीर झालं कुलकर्णी हे राज्याचे सचिव होते त्याने फॉर्म फी 10,000 रुपये आहे आणि मीटिंग चालू होती मला निरोप पाहिजे की रवींद्रला बोलवा तो म्हणे मी जाऊ देणार नाही साहेबांना देखील म्हणायचे की याला एक देणार म्हणे का 10,000 भरलेली त्याने शेवटी युवराज पाटील होते त्याने 10,000 खिशातले काढले पावती फाडली पण मला मुलाखतीत जावं लागलं शेवटी पक्षाचा कार्यकर्ता हा समाधान झालाच पाहिजे या भीतीने काम करायचं आहे चांगल्या पद्धतीने नियोजन करून सेवा दलाच्या माध्यमातून देखील 12 तारखेला नवीन कार्यकर्ते महिलांच्या माध्यमातून असू शकतात महिलांच्या सेवा दलाच्या कार्यकर्ते जाहीर करतात तुमचं एक हार्दिक अभिनंदन करतो तुमचं नियोजन चांगलं असतं 12 तारखेला 10:10 झेंडावंदन होईल रांगोळ्या काढण्याचे आनंदोत्सव होईल 1 कपड्यात येईल आणि 11 ते 1 वाजेपर्यंत सर्वसाधारण वरून लिंक देणार आहे प्रत्येक वार्डात शक्य असेल त्या शाळेच्या ठिकाणी शक्य असेल त्या मोठ्या हॉलमध्ये शक्य असेल राष्ट्रवादी कार्यालयात शक्य असेल मंगलताईच्या घरी त्या ठिकाणी 50 महिला 10 महिला बसू द्या ही देणार आहे एक पडदा टीव्हीवर आदरणीय पवारसाहेबांचे विचार त्या ठिकाणी आपल्याला ऐकते पवारसाहेबांचे विचार घराघरात केले पाहिजे म्हणून ग्रामीण भागात देखील त्यांनी सूचना केली की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये हायस्कूल असेल सार्वजनिक हॉल असेल शाळा असतील त्या ठिकाणी साहेबांचे विचार केले येणाऱ्या भविष्यकाळातल्या स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आहे हाच विचार त्यांचा त्यापुढे आपल्याला द्यायचा आहे त्या पद्धतीने आपण कारण करणार पाणी 100 साड्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी एक नंतर आपण ठेवूया यांनी 500 विद्यार्थ्यांना 2 अंक वया वाटपाचा कार्यक्रम आहे मला वाटतं इथे वाटण्यापेक्षा ते शाळेला दिल्या चेअरमन आणि आपण जाऊन घेतलं लागलं ते जास्त चांगलं आहे तिथं बोलवलं जाईल चुका ते चांगलं राहील नियोजन करू चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागात प्रत्येक वार्डात राष्ट्रवादीची शाखा झालीच पाहिजे मग योगांची असेल महिलांची असेल ॲडल्टची असेल त्या ठिकाणी कार्यकर्ते देण्यात दिले पाहिजे माझ्या वार्डात देखील मामा देखील असतील शिवाजीनगरचे नगरसेवक ते रिक्ताम सगळे विचारही केले की अजितदादांचं आम्ही स्वागत करतो अजितदादा बोलते की आपल्या वार्डात ते शक्यच आहे की त्यांना देखील मंडप टाकतो तुम्ही सर्व नगरसेवक द्या नको जमवा चांगल्या पद्धतीने नियोजन करता येईल या ठिकाणी जर अजितदादा एअरपोर्टला उतरले तर या ठिकाणी राष्ट्रवादी कारण आपण स्वागत करू प्रत्येक वार्डात जाताना शिवकॉलनीवर एक मंडप काढतो महाराष्ट्र देशभर तिथे काही लोक स्वागत करतील प्रत्येक वार्डात ज्या मार्गावर चालत असतील त्या मार्गावर 50-100 लोक उभे केले तर एक जल्लोषाने आदरणीय दादांचं स्वागत या शहर पहिल्यांदा ते येत्या संपर्कमंत्री आदरणीय गृहमंत्री येण्याची शक्यता आहे चांगल्या पद्धतीने नियोजन करून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा स्वाभिमाने जगला पाहिजे वाढला पाहिजे ही परवरी या संपला साधी करूया आज अशोक भाऊ आणि मला त्यांच्या मिळून बोलवलं त्याचा सत्कार केला सर्वांचा याबद्दल सर्वांच्या वतीने मी आभार मानतो आपण उपस्थित राहिला की आपल्या चांगल्या पद्धतीने आपल्या वाढला आम्ही हा कार्यक्रम घेतोय आम्ही राष्ट्रवादी वाढतो आहे या दृष्टीने संघटना वाढवा एवढी आग्रहाची विनंती करून माझ्याकडून शब्द संपतो जय हिंद जय राष्ट्र हे उल्लेखनीय बाब म्हणून भारे साहेबांनी गरीब महिलांना 100 महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी 12 तारखेला ठेवलेला आहे सर्वांनी ध्वजारोहणासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी केक वाढवण्यासाठी या ठिकाणी जातीने उपस्थित राहा आणि पुढील कार्यक्रम कसे आपल्याला
सहभागी होता ही त्यानुसार व्हावे या निमित्ताने अशोक भाऊ लालवंजारी यांच्या अध्यक्षतेखाली जी आज संगीत आणि भैया साहेबांनी महानगर सर्किट ने चला महानगर सर्किट म्हणून शैला दासनाथ पाटील सरकार शहर उपाध्यक्ष महानगर सीमा शैलेश राय महानगर संघटने सौ दीपाली दुर्गेश पाटील नियुक्ती पत्रे दिलेली आहे ना पुढील भागाने हार्दिक सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या कलमात केले महानगर यांनी शहराची मीटिंग प्रामुख्याने 12 डिसेंबरला या देशाचे जे आदरणीय पाहुणसाहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यासंदर्भात नियोजनाची मीटिंग होती. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं. गरिबांना त्या ठिकाणी बँकेट वाटप असेल, विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, आरोग्य तपासणी असेल, रक्तदान शिबिर असेल, नेत्र रोग तपासणी शिबिर असेल, असे विविध कार्यक्रम या शहरात ते राबवण्याचा सप्ताह त्यांनी साजरा केलेला आहे. मी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि सहकार्य करावी विनंती करतो.